महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18। सावंतवाडी मुख्य बाजारपेठेतील संत गाडगेबाबा मंडईच्या नवीन इमारतीचं काम येत्या आठवड्यात हाती घेण्यात येणार आहे। या पार्श्वभूमीवरती या मंडईतील फुल, भाजी व अन्य व्यापारी अशा जवळपास 60 ते 70 व्यापाऱ्यांना 24 ऑगस्टपासून नव्या जागी स्थलांतरित होण्याच्या सूचना पालिका प्रशासनाने दिल्या आहेत। मंडईतील वीज पुरवठा बुधवारी खंडित करण्यात आला, त्यामुळे आता मंडईतील भाजी व फळ विक्रेत्यांना पत्र्याच्या शेडमध्ये स्थलांतरित व्हावे लागणार आहे। दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।